पूरा लोकांक धन्यवाद. आमगे लाईव्हचे स्पीकर हिज ग्रेस विजय गोविंद दास प्रभुजी का स्वागत करता. वेलकम गुरुजी. आता स्पीकराबद्दल हरे कृष्ण. हरे कृष्ण. हिज ग्रेस विजय गोविंद दास प्रभुजी बद्दल एक दोन उत्तर. विजय गोविंद दास प्रभुजी मुंबईचे हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज प्रभुजीले शिष्य. हांनी इस्कॉन 1993 जॉईन केले. किंग सर्कलाचे GSP सभेंतू डॉक्टर नागरकट्टी हांगेल एक उपदेश ऐकून हांनी इस्कॉन जॉईन केले. हांगेल सांगपणेच्यान हांगेल मात्यांती क्वेश्चन कसो आशिल्लो की बरे लोकांक केन्ना वायट जावचें कित्याक म्हणले क्वेश्चन आशिल्ले. हे क्वेश्चनाक आन्सर तांकां हे सभेंत मेळ्ळे, हे उपदेशांत मेळ्ळे. हाजे निमित्त तांणी चौपाटी टेम्पल इस्कॉन जॉईन जालीची. अशी रेग्युलर विजिट करताची हिज होलीनेस राधा स्वामी महाराजा स्पीच ऐकताची हांगेल स्पिरिच्युअल जर्नी स्टार्ट जाले. प्रेझेंटली हांनी चौपाटी इस्कॉनांत काउन्सिलर म्हणून सेवा करता आसाची. हांकां 32 years ऑफ फील्ड एक्सपिरियन्स आसा पॅकेजिंगांतू. आनीक प्रेझेंटली हांनी स्नीडर इलेक्ट्रिकांतू डेप्युटी जनरल मॅनेजर जावन काम करता आसाची. प्रभुजी वेलकम अगेन. प्रभुजी at over to you for the discourse. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुगेले सगळं समाज बांधवाक दंडोत प्रणाम. आयच्या दिवसाक तुम्ही म्हाका हे प्रभुजीन एक ऑपॉर्च्युनिटी दिल्ली बद्दल हांव मातसो आभार प्रकट करता. आयच्या दिवसाक ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वंश कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौड़ भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आयचे जे श्लोकास आसा हे भगवत गीताचे 13th चॅप्टर ताजे 27 ताकून 35 पर्यंत हे जे श्लोक आसता ताजे वयर आमी आज चर्चा करूया. मुगेलो आवाज येत ना समोर? एम आय ऑडिबल? ओके ओके. तर हे भगवत गीतेचे जे 13th चॅप्टर आसा ताजे शीर्षक जे आसा नेचर द एन्जॉयर अँड कॉन्शियसनेस. हातू कृष्ण भगवान अर्जुनाक प्रकृती बद्दल चड सांगते आसा आणि जीवात्मा आणि परमात्मा हाजे बद्दल बरे ह्या एस्पेशली हे जे आता आमी जे श्लोका घेताची तांतू जीवात्मा परमात्मा अँड नेचर ताजे वयर बेगीन चड देवान जे आसा ते अर्जुनाक हातू सांगचे प्रयत्न केला. तर श्लोका जे 27 आसा तांतू जे आसा दिस इज
between the person can distinguish between spirit and matter in all circumstances अशी म्हणून सांगल्या. तर ऍक्च्युली जे भौतिक जगांत सगळे जीव जे आसा ते अशी म्हणटात की सगळे आध्यात्मिक जगांत आशिल्ले, परंतु तांणी जे आसा आध्यात्मिक जगांत तांणी आनंदांत आशिल्ले, पण तांणी जे आसा ते कसं केले, आनंदांतू तांणी जे आसा ते भोग करचे प्रयत्न केले आणि तांणी जे आसा देवाले जे आसा टू सम एक्सटेंट तांणी जे आसा तिरस्कार केलेलो आसा. ताजे खातीर जे आसा देवान तांकां जे आसा ते चूक केल्ले बद्दल देवान तांकां जे आसा ते हे भौतीक जगांतू पेटयल्या. ते देवाल जे टोटल क्रिएशन आसा ताजे 25% क्रिएशन हे भौतिक जगत आसा आणि आध्यात्मिक जगत जे आसा ते 75% आसा. आता ह्या 75%तू कसले द्वंद्व ना, सगळे जे आसा ते कृष्णाक संबंधित आसा आणि कृष्णाक संबंधित आसा म्हणून ते कसं आसा, ते जे आसा ते आध्यात्मिक स्तरार आसा. ऑल दोज थिंग्स आर स्पिरिच्युअल. ते सगळे जे आसा ते स्पिरिच्युअल आसा आणि ताजे निमित्त आनंदांत आसा. आणि स्पिरिच्युअल आणि मटेरियल हाजे जे अगर what is the difference if we want to know. So spiritual and जे आसा ते everything is pure, whereas in material world the consciousness, the soul and the super soul which is within the body of each living entity हे मात्र प्युअर आसा आणि बाकीचे सगळे जे आसा जे आमकां दिसता ते कसं आसा इम्प्युअर आसा, कारण ते भौतिक आसा. तर हांतू जे आसा हे सांगल्या की हे आम्ही जे आसा ते आमगेल मूळ स्वरूप जे आसा ते कसं आसा, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. आमगेल मूळ स्वरूप ते भौतिक जगांत आणि आध्यात्मिक जगांतू सेम उरता. हांतू काही विंगड उरना, तेच उरता. पण देव केन्ना आमकां हे भौतिक जगांतू धाण दिता तेन्ना जे आसा आमी कसं जाता, आमी पयलीं कसं आशिल्लें ते सगळं विसरता. आणि विसरची कशी, कारण आमी जे आसा हे भौतिक जगांतू जे मटेरियल वर्ल्ड आसा आणि मटेरियल वर्ल्डाचे जे देवता आसा ती देवता म्हळ्यार दुर्गा देवी. दुर्ग आणि दुर्गा. त्या दुर्ग म्हळ्यार विच इज डिफिकल्ट टू ओवरकम आणि म्हळ्यार टू गेट आउट ऑफ इट. तेन्ना भौतिक जगांतू आमी जे येताची आणि आमी हे भौतिक जगांतू उरताची हे एक कसं म्हणटाची एक प्रिजन आसा, प्रिजन हाऊस आसा. आणि हे प्रिजन हाऊस आसा, हे प्रिजन हाऊसांतू देवान जे आसा ते 84 लक्ष योनी तांतू निर्माण केलेले आसा. आता 84 लक्ष योनी जे आसा जे पण भगवंतान निर्माण केल्या ताजे जे आसा वर्णन पद्मपुराणांतू केल्या. ते श्लोक हांव वाचून दाखयता. जलजा नव लक्षाणि स्थावरः लक्ष विमसति कर्मयो रुद्र संख्या पक्षिणां 10 लक्षाणि परावस त्रिमसः लक्षाणि मनुष्या 4 लक्षाणि. तर हांतू जे आसा ते 84 लक्ष योनींतू
जे 80 लक्ष योनी असं तांतू एक विंगड कॉन्शियसनेस असो, भावना असो, आणि बाकीचे जे 4 लक्ष असं तांतू एक विंगड कॉन्शियस असं जे मनुष्य योनी असं. त्या मनुष्य योनीन असं त्या देवानं एक विशेष तांका कसं दिल्या, बुद्धी दिल्या, आणि हे जे बुद्धी दिल्या हे डिफरन्शिएट करचे, हे एक स्वतंत्रता दिल्या, आणि हांतू जे असं डिफरन्शिएट करचे एक तागेले की शक्ती असं, तागेले एक हे असं बल दिल्या देवानं. आणि हे जे डिफरन्शिएट करचे कसले बरे कसं वाईट हे जे असं हे ताका फक्त मनुष्य योनीन तू कळता. बाकीचे जे 80 लक्ष योनीन जे असं ताजे बद्दल जे असं ताका काही उडगास येना, काही ताका कळना. तांतू अशी सांगला की हे जलांतू उदकांतू राबताल जे हे असं स्पीशीस असं ते कितले असं 9 लक्ष आहे. 9 लाख जे असं ते उदकांत राबताले हे असं स्पीशीस असं. ताजे नंतर हे जे वनस्पती असं प्लांट्स असं ते आणि ट्रीज ते कसं असं 20 लाख स्पीशीस असं. ताजे नंतर 11 लाख जे असं ते कसं असं इन्सेक्ट्स असं. त्याच्यानंतर 10 लाख जे असं ते कसं असं पक्षी असं, आणि मुखार जे असं 30 लाख असं ते बिस्ट विंगड विंगड प्राणी असं ते अशी सांगल्या. आणि ताजे नंतर एंडाक जे असं ते 4 लक्ष, ते 4 लक्ष जे असं ते कसं असं ह्युमन फॉर्म ऑफ लाईफ असं. आणि ह्युमन फॉर्म ऑफ लाईफ तू मात्र एक फॅसिलिटी असं तांतू जे असं आमका आम्ही कशी या भौतिक जगात आयल्याची हांगच्यानाची परत आध्यात्मिक जगा वच्चे आमका एक साध्य असं. ताजी खातीर आमगेले जे स्वतंत्रता देवान दिल्या त्या स्वतंत्रताक आम्ही कसं करता, आम्ही देवाले हाका सेवेन तू आम्ही ते एंगेज करता. आमगेल जे इंद्रिय असं ते आम्ही जे असं ते देवाल सेवेन तू एंगेज करता. आता देवान कसं म्हळ्या प्रकृते क्रियमाण, आणि एक कडे म्हळ्या प्रकृते क्रियमाणाने गुणे सर्वानी कर्माणी सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन. मया दक्षेन प्रकृती सुयते स चराचर. त्यांना प्रकृती बद्दल कृष्ण जे असं विंगड विंगड अध्यायांतू विंगड विंगड श्लोक प्रकृती बद्दल सांगते असत की कशी प्रकृती जे असं ते मिगेले अध्यक्षता मिगेले नियंत्रणा सकल जे असं ते कार्य करता. आणि कार्य करता हांव ताजी कंट्रोलर असं. पण कसं जाता अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन. पण तो जीवात्मा जे असं जो प्रकृतीचे सानिध्य आईल नंतर बद्ध जाता, बद्ध अवस्थे वता, ताक अशी दिसता की तोच करतेस सगळं कार्य जे असं ते तोच करतेस. पण तशी पळयल्यार देवान सांगल्या की प्रकृती जे असं ते मिगेल अध्यक्षांत काम करतेस अशी वरे कृष्णान सांगले. ते कशी आम्ही समजून घेवेत ते अशी म्हळ्यार जीवात्मा जे असं ते मस्त कसं करता कर्म करता. ते कर्म जे करता ते सत्व गुण करता, रजो गुण करता आणि तमो गुण करता. आता सत्व रज तम हे जे असं हे 3 गुण जे असं अशी म्हणताची की आणि एककडे रे अशी वरे रेफरन्स दिला की हे जे अवस्था असं ते जशी म्हळ्या की भौतिक जगांतल्यान भायर पडचे मस्त कष्ट असं. ते कष्ट कसले असं कारण हांतू जे असं ते सत्व रज आणि तम
हे 3 रूप्स आसाची आणि हे 3 रूप जे आसा ताजे कसं झालं एक थ्रेड केला. आता बायल मनशा केन्ना तांगेल केस उळोवचे जाल्यार तांणी कसं करताची तांगेल जे केस आसा ताका 3 हिस्सान तू हे करता डिवाइड करता आणि डिवाइड करून तांणी अशी ट्विस्ट करताची बरोबर ना अशी ट्विस्ट करून तांणी कसं करताची तांगेल वेणी एक बांदिताची तशीच हे जे सत्व रज तम जे आसा हे रूप्स हे जे गुण आसा ताजे कसं जाता आमगेले एक कॅरेक्टर निर्माण जाता अशी एक रूप जाता आणि ह्याची परत 3 पंथा अशी 3 जे आसा ते हे केले नंतर खंयचे रूप जे दोरी जे जाता ती दोरी जे आसा ते कसं जाता मस्त स्ट्रॉंग उरता. आता आम्ही पळयताची खंयचे समुद्रा कांठार जे आसा एक खंयचे नाव आयल्यार त्या नावाक बांदून दवरताची ते खंय परत त्या सायडा वचचे नाका म्हणून ताका अँकरिंग म्हणटाची आणि ते करच्याक ताका कसं करताची एक सुतळ एक जाड हे दोरी जे आसा ताचे मदत घेवन ताका बांदून दवरताची. त्याच प्रमाणे आम्ही वरे भौतिक जगांतू अशी कसं आसा आमकां वरे हे त्रिगुणान हे 3 मोड्स ऑफ मटेरियल नेचर ताजेन जे आसा आमकां कसं केल्या आमकां बांदून दवरल्या. आता कृष्णान जे आसा ते आमकां एक स्वतंत्रता दिल्या आणि हे स्वतंत्रतांतू आम्ही कसं जावं का ते कर्म करेत तेन्ना कोणे जे आसा सत्वगुण काम करताची कोणे जे आसा रजोगुण काम करताची आणि कोण जे आसा ते तमोगुण काम. तर हे सत्व रज आणि तम हे जे आसा आणि तू अनेक कडे अशी बरे सांगितलं असं की हे एक जशी हे भौतिक जग एक हे आसा जेल आसा प्रिजन आसा तशीच हे जे आम्ही जे हे आमगेले जे सत्व रज आणि तम गुण आसा त्यावर एक 3 टाइप्स ऑफ प्रिजन अशी म्हणटाची 3 टाइपचे प्रिजन उरता. एक प्रिजन अशी की खंय बरे ताका म्हळ्यार कोणे पॉलिटिकल पर्सन उरल्यार ताका कसं करताची एक बरे रुमान तू बांदून दवरताची बंद करून दवरताची पण त्या रुमान तू तो पॉलिटिकल व्हड मनुष्य आसा म्हणून कसं करता तांतू एक फॅन उरता या एसी उरता खावच्या पिवच्या लायक दिताची अशी जे आसा ते एक कॅटेगरी एक क्लास प्रिजन जे आसा ते सत्वगुणा मनशाक दिलेलं आसा रजोगुणाक जे ते बेगीन ताजे सकल लेवलाक तांतू एसी उरेशना बेगीन व्हेंटिलेशन उरताले आणि खावच्याक बरे थोडे पुणी दिताले अशी जे आसा ते रजोगुणांत आणि तमोगुणा म्हळ्यार हे रजोगुणाचे सत्वगुणाचे लोक जे आसा ते कसं करताची ते बरे आसाचे लोकां बद्दल बट तांणी कसं बेगीन वायट काम केल्यार कसले इम्प्रिजन जावची तशी काम केल्यार तांकां कडेरी त्या हांतू सेलांत घालताची. रजोगुणांतू बेगीन आणि कमी स्तरारी काम केलेलं आसा हे जे आसा अपराध केलेलो आसा तांकां तांतू घाल आणि तमोगुणांतू म्हळ्यार थर्ड जे हे आसा सी ग्रेड प्रिजन तांतू जे आसा कोणा घालताची कोण मर्डरर आसा मस्त हे केलेलो आसा अपराध केलेलो आसा मस्त जना कष्ट दिलेलो आसा थर्ड ग्रेड जे हे आसा ताका जे आसा ते खंयची प्रिजनां घालताची अशी प्रिजनां घालताची की तांतू कसले फॅसिलिटी उरना. त्याच प्रमाणे आमकां आमी हे भौतिक जगांतू आयिल नंतर कोणे जे आसा श्रीमंत उरताची कोणे मध्यम वर्गीय उरताची कोणे एकदम गरीब उरताची. तर हे जे आसा हे प्रकृती तांकां दिता
हे प्रकृती कशी दिता त्यांनी केलेले पूर्वजन्माचे त्यांनी केलेले जे कार्य असं त्याप्रमाणे तांकां ते प्रकृती ते हे दिता फॅसिलिटी दिता. पण तिन्ही लोकां खातीर कॉमन कसं आसा, कॉमन हेच आसा की ते एक प्रिझन हाऊस आसा. आणि हे जे प्रिझन हाऊस आसा ते प्रिझन हाऊस कंडिशन विंगड उरयता, पण ते कसं जाता तांतूंतल्यान तुमकां भायर येवचें जायना. जशी हांव पयलीं सांगलें दुर्गा, विच इज डिफिकल्ट टू कम आउट ऑफ इट. हातूंतल्यान भायर येवचें मस्त डिफिकल्ट आसा, मस्त डिफिकल्ट आसा. आणि ताजी खातीरची देवान इतले 84 लक्ष योनिंतू जीवात्माक भ्रमण करच्या लागता. कारण जोपर्यंत मनुष्य शुद्ध अवस्थे वचना पूर्ण रूपान, म्हळ्यार तांणी केलेले मिस्टेक ते फर्स्ट म्हळ्यार ताका कळका ताण कसं मिस्टेक केल्या. आणि मिस्टेक केल्ली कळिल्ले नंतर ताजे सोल्युशन कसं आसा, कशी ताका तांतूंतल्यान भायर येवचें हाजे बद्दल जे आसा ताका एक ताणें ताका कळल्यार कसं करता तो रेक्टिफाय करता. आणि रेक्टिफाय करून जे आसा तांतूंतल्यान भायर वचचे प्रयत्न करता. आता अशी मस्त डिफिकल्ट आसा अशी म्हणल्या, पण तरीची एक देवान चैतन्य महाप्रभून आणि आमगेले गुरु शिष्य परंपरा जे गुरुजी आसा तांणी जे आसा कसले तांगेले आशीर्वादान मात्र आमकां कसं जाता हे भौतीक जगांतल्यान आध्यात्मिक जगांतू वच्चाक तांगेल ब्लेसिंगान मात्र आमकां हे साध्य जाता करच्याक हातूंतल्यान भायर येवचें. तर हे भौतीक जगांतू जे आसा कसं आसा अशी 24 एलिमेंट्स आर देयर. आमगेल अवती भोवती जे आसा there are 24 within and outside. There are 24 elements which constitutes the material nature. आणि हे जे 24 एलिमेंट्स आसा हाजे बद्दल जे आसा हेच चॅप्टरांतू पहिले जे आसा हाजे बद्दल डिस्कशन जाल्लें आसा. हे 24 एलिमेंट्स जे आसा ताजे बद्दल आमी हे करता, ताजे बद्दल चिंतन करता. ते म्हळ्यार की आमी ते एलिमेंट्स जे आसा ते महाभूत एलिमेंट्स अशी म्हणटाची. तांतू जे आसा अर्थ, वॉटर, फायर, एअर, इथर हे महाभूत एलिमेंट्स जे आसा ते आमगे लोटू आसा. ताजे नंतर जे आसा आमगेले कसं आसा फाय नॉलेज एक्वायरिंग सेन्सेस. ते म्हळ्यार आमगेले डोळे, कान, कडेरी नाक, आमगेले टंग आणि आमगेले स्किन. हाजे द्वारा जे आसा आमी कसं जाता आमकां नॉलेज मेळटा. ताजे नंतर 5 वर्किंग सेन्सेस म्हळ्यार आमगेले वर्किंग सेन्स म्हळ्यार आमी आतां हांव कशी उलयता ते वॉयस, कडेरी आमगेले लेग्स, हँड्स, एनस एंड जेनेटल हे वर्किंग सेन्सेस आमगेले 5 वर्किंग सेन्सेस आसा. ताजे नंतर जे आसा ते ऑब्जेक्ट ऑफ सेन्सेस. ते म्हळ्यार स्मेल, टच, फॉर्म आणि साऊंड अशी जे आसा ते आणि 5 एलिमेंट आसा. आणि ताजे नंतर जे आसा ते सर्वांत सटल, सर्वांत सूक्ष्म स्तरार. आता हे जे आसा ते फोड स्तरार जाले, पण सर्वांत सूक्ष्म स्तरार जे आसा ते कसं आसा माइंड, सेन्सेस अँड इंटेलिजन्स. ते हे जे सूक्ष्म स्तरार आसा हे जे आसा ते कशे सूक्ष्म आसा
तशी ताजेरी नियंत्रण करचे जे आसा कठीण उरता. आमगेल जे मन हे जे आसा हाजेरी नियंत्रण करचे मस्त मस्त म्हळ्यार मस्त डिफिकल्ट उरता. पण हाजेरी आमकां कसं करता ताजेर पूर्ण रितीन आमकां मनार कंट्रोल हाडची प्रयत्न करता आणि स्वतः मनार कंट्रोल केली नंतर मात्र आम्ही जे हे एलिमेंट्स आसाची जे भौतिक जगाचे इनएविटेबल एलिमेंट्स आसाची जे आमी ताजे पयले पासून जे आसा आमकां दूर वचचे जायना ते आमगेल एवरी टाइम दे विल बी विथ अस. बट आम्ही जे आसा तांतू उर्न वरे तांतू ना अशी आमगेले एक अवस्था आमकां आमगेले जे भावना आसा ते कॉन्शियसनेस प्युरिफाय केली नंतर कसं जाता त्या स्तरार वचून आमी पावताले. ताजे एक उदाहरण म्हळ्यार एक कमळा जे फूल आसा ते कशें आसा एक किचडांत उरता, चिखला उरता. पण चिखला उरील आसा तरी पण जे आसा ते कसं आसा इट इज नॉट गेटिंग अफेक्टेड विथ द एनवायरमेंट. तर ते हे जे 24 एलिमेंट्स आसा हे 24 एलिमेंट जे आसा they constitute the material nature and the nature around us. आणि ताजे नंतर जे आसा जे आसा ते कसं आसा हे बाकीचे हे आसा कसले सटल लेवल म्हळ्यार सॉरी दीज आर वॉट दे आर ऑन द मटेरियल लेवल. आता स्पिरिच्युअल लेवलार कसं आसा आमगेल्या की आत्मा आसा आणि परमात्मा आसा. तर आत्मा आणि परमात्मा जे आसा ते कसं आसा त्या देवाल एक अंश आसा. त्या देवाल अंश आसा म्हणून कसं आसा दे आर इट इज स्पिरिच्युअल इट इज हॅव्हिंग कॉन्शियसनेस. आता बाकीचे सगळे एलिमेंट आसा तांतू कसं आसा कॉन्शियसनेस ना. पण हे एलिमेंट आसा तांतू कसं आसा कॉन्शियसनेस आसा. तांतू जे आसा ते कृष्णाले अंश आसा. ममै वंशे जीवलोके जीवभूत सनातन. हे जे पार्टिकल्स जे आसा मीन्स आत्मा एंड परमात्मा विच आर इन्युमरेबल but all these together actually कसं आसा it constitutes the spiritual energy of the Lord. त्यांना हे जे स्पिरिच्युअल आमगेले हे आसा कॉन्स्टिट्यूट म्हळ्यार आमगेले ओटू जे आत्मा आणि परमात्मा आसा ताजे बद्दल जे आसा ते मुखार जे आसा हांतू चर्च केल्या. हे श्लोकान तू चर्च केल्या स्टार्टिंग फ्रॉम वर्स 27 till 35. तेन्ना हे जे आसा हे हांतू जे आसा अशी 27 अशी सांगल्या की कृष्ण जे आसा ते कसं आसा ही इज द सुप्रीम लॉर्ड, ही इज द कंट्रोलर, ही इज द सुपिरियर and also he is the control of the inferior. तर कृष्ण आणि कृष्णाल एनर्जी जी सुपिरियर एनर्जी आसा आणि इन्फिरियर एनर्जी आसा हाजी जे आसा ते स्रोत जे आसा ते कृष्ण आसा अशी बद्दल जे आसा ते सांगल्या. नेक्स्ट श्लोकान जे आसा दॅट इज 28 तांतू हे सांगले की मनुष्य आसा तो कोण बुद्धिमान व्यक्ती हू इज द पर्सन हू इज इन रियल नॉलेज who sees three things
कसले जो मनुष्य ताका हे कळता की मिगेल शरीर कोण असो आणि ताजी प्रोपरायटर कोण असो आणि आमगेले प्रोपरायटर म्हळ्यार सोल आणि सुपर सोल. हांव मिगेल बॉडी कसो असो आणि बॉडीन तू सोल आणि सुपर सोल हे कोणाक कळ्ळें हे दीज 3 एलिमेंट्स हू नोज ही इज द पर्सन हू इज विथ रियल नॉलेज. आणि अशी असं की हे कशी आमकां कळटलें, हाऊ इट इज पॉसिबल टू अंडरस्टँड दिस. अशी सांगल्या की if a person comes in contact with another person who is in knowledge of this knowledge, then he will get realization. म्हळ्यार आमी केन्ना एक कृष्ण भक्ताले संपर्कांत येताची आणि केन्ना तांणी आमकां सांगताची की अशी अशी आसा आणि आमी सत्वगुण नाजाल्यार आमी बॉडीली आमी सुरवातीक आमी बॉडीली प्लॅटफॉर्मार उरताची, बट आमी ए ग्रेड प्रिजनर उरल्यारी किंवा आमगेली थोडी पुणी भावना शुद्ध उरल्यारी कसं जाता आमकां ते लक्ष येता. We will be able to understand and recognize the absolute truth when we hear from a bona fide spiritual master or his representative. Then हे जे विजन असं हे विजन जे असं ते एक भक्ताले संपर्कांत आयल नंतर जे असं ते आमकां कळटा अशी म्हणून आमकां सांगिल्लें आसा 28th वर्सान. ताजे नंतर परमेश्वर हाजी डेफिनेशन जे आसा परमेश्वर म्हळ्यार कसले जनरली जे आसा आमी म्हणटाची की देव म्हळ्यार परमेश्वर न्हय, तेन्ना सुपर सोलाक आमी परमेश्वर म्हणटात. बट हियर इट इज सेड that soul who is the master of body remains unaffected with the destruction of this body is also a Parmeshwar, because he is not getting affected with the body or its connected things connected with the body. ताजे निमित्त जे आसा तोवरी जे आसा कसं जाता ताजी खातीर जे आसा सोलाक वरे सुपर परमेश्वर अशी म्हणून जे आसा अशी ताका हे केलें संबोधीत केल्या. ताजे नंतर 29th जे वर्स आसा ते जे आसा ते कसं आसा आमी जे परिस्थितींत आसा करंट सिच्युएशन ऑफ द लिव्हिंग एंटिटी हाजे बद्दल सांगिल्लें आसा की लिव्हिंग एंटिटी जी आसा ती कसं जाल्या हे भौतीक जगांत तूं आसा आणि ते आसा ते कसं जाल्या स्पिरिच्युअल जगांतल्यान जे आसा ते भौतीक जगांत आयल्या आतां. आणि जे आसा कसं जाल्या ते आतां भौतीक जगांत आयले नंतर भौतीक जगांसान जे आसा ते प्रभावित जाल्ले आणि प्रभावित जाल्ले मुळे जे आसा ते कसं करता तागेले जे इंद्रिय आसा ते इंद्रिय जे आसा ताजे मेन इंद्रिय खंयचे आसा माइंड. ते इंद्रियाचे हे घेवन हेल्प घेवन तो कसं करता हे भौतीक जगांत आमगेल आजूबाजून जे वस्तू आसा ताजे आनंद घेवचे प्रयत्न करता आणि हे आनंद घेते उरता. हे अशी आनंद घेता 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 आणि ताका तो कसं करता अशी लागता की हेच सगळं कसं आसा हेच सर्वस्व आसा. एव्हरीथिंग इज दॅट ओनली. And after my body is diminished, means if after I leave this body, everything will get finished. ताजे एक लायक उदाहरण सांगल्या की एक सांचेरड आसा ताका
तो कसं पळयता, एक सूर्याक पळयता, सकाळी एक सूर्योदय झाला ते पळयता, आणि ते सूर्योदयाक पळयले नंतर तो पळयता सूर्य कशी आसा, सुरवातीक एक ऑरेंज कलर दिसता, कडे हगूर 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 ब्रायटनेस तागेले वाडत वता, आणि ब्रायटनेस वाडिल्या नंतर कसं जाता, हगूर वयर येता, कडे 12 जाताची, 2 जाताची, 4 जाताची, 6 जाताची, अशी कोण जे आसा अशी कोण जे आसा ते कसं जाता, सांज जाता, इव्हनिंग जाता, आणि सांज जाल्या नंतर कसं जाता, ते सूर्य जे आसा ताजे सूर्यास्त जाता, आणि सूर्यास्त जाल्या नंतर त्या चेडा दिसता, ताका कसं गोतूना ताका दिसता की सूर्य जाले ताजे कसं जालें, अंत जालें. Now Surya is not there, that sun is not there. Similarly, when a person who is affected with material nature, who considers himself as body without knowing soul and super soul, he thinks whatever he has today, he will enjoy for some time, and when he will leave the body, whatever he has will get finished. ताक जे असं कर्मबंधन कसं असं, कसल हे असं, प्रकृती नियम कसं असं, भौतिक जगत कसं असं, आध्यात्मिक जगत कसं असं, हाजे बद्दल जे असं कसले ज्ञान ना, ताजे बद्दल कसले कल्पना ना, आणि म्हणून जे असं त्या कसं करता, तो तागेल जे मन असं ते मन कशी सांगता त्याप्रमाणे जे असं तो कार्य करता, आणि तागेल मन जे असं ताजी जे लेवल असं ते कशी उरता, ते तागेल पूर्वजन्माचे कर्म असत ताजे वयर निर्भर उरता, आणि ह्याची सर्वात महत्वाचे इम्पॉर्टंट वस्तू हांगा अशी सांगल्या की नाव धिस conditioned soul who is controlled by the mind, when such soul turns to the super soul, म्हणजे ताका हाजे बद्दल इच्छ जाता, हाजे बद्दल जानकारी घेवची की वाय सर्टन थिंग्स आर हॅपनिंग विथ मी, हे जग कसं असं, हू एम आय, हू इज गॉड, वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल, एक्सेट्रा एक्सेट्रा, विच आर some of the topics of Bhagavad Gita. त्या केन्ना ताका ताजे बद्दल जाणीव घेवचे, तागेले मन जे आसा ते तयार जाता, तेन्ना कसं जाता, that time becomes he turns to super soul, and when he turns to super soul, कृष्ण कसं करता, कृष्ण जे असं ताका एक भक्ताक अधीन करता, ताका एक मार्ग दाखयता, आणि मार्ग दाखयल्या नंतर तो कसं करता, त्या मार्गारी मुखार वता. So for such a person, super soul helps him to come to Paramatma, which is mentioned in 2 different ways in these shlokas. त्याच्यानंतर 30th श्लोक असं त्याचे असं ताजे बद्दल सांगता की neither he nor others are acting, म्हळ्यार तो केन्ना रियल नॉलेज आवता, ते अशी मनुष्य जे असं ताका कसं दिसता, केन्ना केन्ना आमी म्हणटात की ह्या मनशा मुळे जे असं अशी जालें, अशी तशी जालें. सो he becomes self-realized slowly, and he thinks that neither he nor the others are acting, which are the cause of the things which are happening in my life. So all activities are performed by the body, which are what? Created by the material nature. आता हाजी जे असं ते नेचर, आणि हाजी जे असं टॉपिक नेचर असं,
तर त्यांना जे असं ताका कळटा की हे जे असं हे जे असं ते कसं असं हे जे नेचर असं that nature is acting on him, and because of that, that is because he's of his old karma. हे ताका रिअलाइज जाता. आता जे असं परीक्षित महाराज आणि सुखदेव परीक्षित महाराज आणि शृंगी ते परीक्षित महाराजांना एक मिस्टेक केले. कसं केले? ताण जे असत ते साप जे असत तागेले गळ्या बांधले आणि ताजे निमित्त तांका कसं झालंय शाप मेळ्ळे. आता परीक्षित महाराज इज अ सेल्फ रिअलाइज सोल, बट स्टील कसं झालंय हे तागे लोटू अशी जाल्ले. बिकॉज नेचर हॅज ऍक्टेड ऑन हिम अँड बिकॉज ऑफ दॅट ही हॅज ऍक्टेड इन सम whimsical way. बट मेन आता हांव तू तेच पॉइंट सांगल्या की एट दॅट टाइम परीक्षित महाराज रिअलाइज कसं जालें की प्रकृती हे मिगेल कसं की पास्ट कर्म आशिल्ले ताजे निमित्त जाल्ले आणि हे हांव जे मिस्टेक केले ताका आता कसं करता ते जालील जाल्ले आक्का म्हाका कसं करता आता म्हाका 7 days आसा तांतू हांव कसं करता हाऊ आय कॅन गो बॅक टू स्पिरिच्युअल वर्ल्ड ते जे असं ते तुरंत विदाउट एनी वेस्टिंग अ सिंगल मोमेंट परीक्षित महाराज did the thing which is beneficial for his next journey, next journey. तर हे जे असं केन्ना केन्ना आमकां अशी जाता आमगेल कर्म पयलेचे जे आसा ते अप्रभाव जाता. सो all acts are forced according to bodily constitution. आणि एक सांगले म्हळ्यार सोल इज outside of the bodily activity. आता सेल्फ रिअलाइज सोल जे आसा ते कसं आसा इज equipoised. He knows शीत उष्ण सुख दुःख are the two sides of the same coin. So these things are inevitable. These things when you are living in material world, हे जे असं ते कसं जाताले ते कार्यरत करताले आमचेरी. ताजमुळे असं he always thinks about his soul, not the condition outside his body. म्हणजे body or outside world ते कंडिशन असं ताजेन जे असं तो प्रभावित जायना. But he always thinks about his soul and he always thinks about how to purify his existence. Then comes the next verse, verse number 31. So a different sensible man ceases to see different identities due to different material bodies. Thus, absence of any material differentiation because of different bodies. त्याच्यानंतर कसं करता he attains the Brahman conception. म्हळ्यार तो जे असं कसं करता कृष्ण भावना भावित जावन तागेल जे भावना असं ते कसं करता शुद्धीकरण करचे जे असं ते प्रयत्न करता. So next is 29 to 31. Sorry, next is 32, then 33 and 34 and 35. So 32 जे असं तांतू विजन ऑफ इटर्निटी ताजे बद्दल जे असं ते सांगिल असं के जे सोल असं never mixes with the body because body or bodily element, because कसं लागते म्हळ्यार कारण सोल जे असं ते आध्यात्मिक असं
आणि मटेरियल नेचराचे जे कॉम्पोनंट्स आसा जशी एअर आसा सॉइल आसा वॉटर आसा हे जे आसा ते कसं जाता ताजेर इफेक्ट जायना तशीच ही जे आसा इम्पेरिशेबल सोल इज ट्रान्सिडेंटल आणि इटर्नल आणि जे आसा कसले बियॉन्ड modes of the nature. Soul as a soul, it is not getting affected with any of the things. अशी म्हणून जे आसा ते सांगिल्लें आसा आणि ताजे नंतर जे आसा 33 तुजे आसा ते सांगिल्लें आसा की आमगेल जे स्काय आसा आकाश जे आसा ते कसं जाता it is there but it is not getting affected with the material nature. It is independent. The sky is independent and that sky is existing everywhere. So similarly our consciousness is like a sky which is existing everywhere within our body. आम्ही अशी काही टच केल्यानी आमकां कसं जाता पेन जाता because this consciousness is spread across our body uniformly. So this consciousness is example of sky is given here, like sky is existing everywhere. Similarly in our body the consciousness is existing and this consciousness remains with us so long as the soul remains with the body. As soon as the soul goes out of the body तुला आमगेल soul केन्ना भायर पडता तेन्ना कसं जाता body becomes dead. आम्ही कितले अशी कसले मारल्यारी आमकां काही जायना फरक काही पडना पण त्याची आमकां कोणे अशी पिंच केल्यारी आमकां कसं जाता वेदना जाताची. We feel hurt when someone hits our body. So now what is happening that Prakriti is actually acting. हे जे आसा ते प्रकृती जे म्हळ्यार प्रकृती is doing and super soul is because of super soul these things are we are able to actually experience these things. तर अशी जे आसा आमगेले कॉन्शियसनेस आसा that is a proof of presence of the soul within the body. हाजे बद्दल जे आसा ते सांगिल्लें आसा आणि हे जे आसा सूर्याल जे आसा ते उदाहरण हातून दिलेलं आसा आणि लास्ट जे श्लोक आसा तातूंत जे आसा ते seeing with the eyes of the knowledge the following things one attains the supreme goal. अशी म्हणून हे जे आसा ते सांगल्या की difference between the body and the knower of the body and process of liberation from bondage of material nature. ते आमकां आता मटेरियल नेचर कशी आसा ते कशी आमचे वयर जे आसा ते कार्यरत करते आसा आमगेल मूळ चेतना कसं आसा आमगे मूळ स्वरूप कसं आसा आमगेल शरीरान तू कसं आसा सुपर सोल अँड सुपर सोल हे जे आसा ते they are existing and all these things together are working around us. आणि हे जे आसा तांतू आमकां जे आसा अशी सांगला की पहिले सांगिल प्रमाणे की हे जे मटेरियल आमी भौतिक जगान तू हे फशील आसा वी आर एन्ट्रॅप्ड आणि हातूंतल्यान आता एकच हे आसा की हातूंतल्यान आमी भायर पडटा
as early as possible. तर as early as possible भायर सरची आमची इच्छा जरी जाल्ले तरी कसं असं इट इज नॉट सो इझी. आमकां कळटा, सगळं कळटा. आता दुर्योधन असं तागेले अवस्था अशी आशिल्ली की कृष्णान ताका सांगलें तेन्ना जे असं ताका सगळं कळत आशिल्लें, पण जे असं कसले तागेले नेचर तशें आसा, ते नेचर तशें आसा ते त्या निमित्त जे आसा ताणें कसं केलें, तशी अधम कार्य केलें, युद्ध करच्याक हे केलें. आणि ताणें जे असं वैर केलें पांडवा तांगेले भावा प्रती जे असं तांणी वैर केलें. ताजे खातीर when a person is on the bodily platform of life, when केन्ना ते मनुष्य जे आसा ते शारिरीक स्तरा उरताची तांकां जे आसा ते एक मात्र दिसता की मिगेल शरीर आणि थिंग्स कनेक्टेड विथ माय बॉडी, मिगेल शरीराक संबंधित आशिल्ले वस्तू आसा ते कसं आसा आणि त्याच सगळं कसं आसा, त्याच सर्वस्व आसा, त्याच मिगेल जग आसा, अशी एक भावना जी आसा, अशी भावना तागेली जाता केन्ना ताका आध्यात्मिक नॉलेज उरना अबाउट सोल अँड सुपर सोल. आणि केन्ना इन द बिगिनिंग ही थिंक्स दॅट ही इज अ डुअर, आणि हे कळिल नंतर ही रियलाइज दॅट ही इज नॉट द डुअर. ही रियलाइज दॅट द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड ही इज द डुअर, and whatever he is doing because of whatever act I have done in my this life or my previous life. So the nature is acting on us and we are experiencing dvandva in this material nature, because we are in material nature and nature is acting on us. But Chaitanya Mahaprabhu has given us Harinam. So when आम्ही केन्ना हरिनाम चैतन्य महाप्रभून आमकां दिल्या आणि केन्ना आम्ही हरिनाम घेताची तेन्ना जे आसा आम्ही कसं जाताची, आमगेले प्रभुपाद सांगताची, immediately we are transferred to the spiritual world. ते आम्ही हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हे महामंत्र जे आसा ताजे जप करचे, सगळ्यांक आम्ही सांगताचे की तुम्ही जप करा जप करा जप करा. ताजे कारण म्हळ्यार आम्ही सगळ्यांक सांगताची की तुम्ही जे आसा हे भौतिक जगांत आसा आणि तुम्ही जे आसा ह्या जगांतल्यान ह्या स्तरांतल्यान भायर येवका, आध्यात्मिक स्तरार येवका. आणि हरे कृष्ण महामंत्र आसा हे एक मात्र साधन आसा, ताजेन जे आसा तुम्ही कसं जातले, हे दुर्गाल जे भौतिक जगत आसा तांतुल्यान आध्यात्मिक जगान तुमगेले इमिजिएटली ट्रान्सफर जाता. आणि आम्ही हे एक्सपिरियन्स करताची की केन्ना आम्ही 16 माळ करताची, एकादशी आणि फॉलो करताची, रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल स्ट्रिक्टली फॉलो करताची, आमगेले गुरुजनां आयकताची. सो सम थिंग्स विच आर डूज इन भक्ती, आणि हे डूज आम्ही नियमित रूपान केल्यार आमगेले कसं जातले, जे कृष्ण सांगता हे भौतिक जगत कशें आसा आणि शास्त्र आणि विंगड कडे सांगता की कशी हातूंतल्यान भायर पडचे, कितले कठीण आसा. पण हेच जे आसा जे कठीण से कठीण कार्य आसा ते कसं जाता, एकदम आसान जाता, एकदम सुरळीत जाता. सो वी have to take shelter, we have to understand how the nature is working on us, how Krishna, he is
कसं असं कृष्ण जे असं ते कार्य करतं बरे, बट ही इज इंडिपेंडंट. तागेल शक्ती कार्य करता. आम्ही कर्म करताचे तांतू कृष्ण काही मत याना. He has given us free will. But Krishna and his energies, कसं असं they are always with us. आम्ही केन्ना अशी इंडिपेंडंट जावचं जायना. तर we are dependent on Lord and we are accepting whatever Lord gives us. अशी आम्ही एक्सेप्ट करताची त्यानं कसं जाता आमका देवाल शरणागत जावच्याक मदत जाता. And Krishna also sees this person is serious about bhakti. So when he becomes serious about bhakti, Krishna provides all facilities. कृष्णाला एक विशेष गुण असतो की कृष्ण जे असं आम्ही भौतिक जगान तुलन आध्यात्मिक जगांच वच्चे प्रयत्न करताची त्यानं आमक पळोवचे मेळटा कितले कितले भक्तांत कसले देव जे असं ते हे करतात. मटेरियल दृष्टीन हांव सांगना, हांव स्पिरिच्युअल दृष्टीन सांगता की कशी कृष्ण जे असं तांगेल मार्गारी मुखार वच्चाक कशी तांकां मदत करता. सो दिस जे असं जे दीज नेचर consciousness and Krishna, all these things are part and parcel of Krishna. So this is a wonderful chapter and this is a wonderful instructions which Krishna want to give it to Arjuna. Hare Krishna. Srila Prabhupada ki jai. Ananta Koti Vaishnava Vrinda ki. Harinam Sankirtan. कोणा कसं प्रश्न असा? हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. कंडिशन्ड सोल म्हणलं कसं प्रभुजी? कंडिशन सोल हांव सांगीन न्हय, प्रभावित जाता आम्ही जे आसा ते आता आमगेले पहिले जन्माचे एक कर्म घेऊन आयल्याची आणि ते आमगेल कंडिशनिंग असं आमकां बद्ध करून कोणाक मस्त कोप येता, कोण एकदम शांत असताची, कोण दुसऱ्या मदत करताची, कोण करनाची, विंगड नमुन्याची जन आमकां दिसताची. These are all conditioning. So this conditioning is what is Prakriti. It is not spirit. It is Prakriti. All this conditioning are Prakriti. And आता हांव आनी एक उदाहरण दिवया बायबलाचे. टाइम आसता प्रभुजी? प्रभुजी प्लीज. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो आम्ही बायबलान तू पळयलें रे, Jesus Christ, what he did, he has created a garden, Eden garden, and Jesus Christ हे गार्डन क्रिएट केले. आणि जीसस क्रायस्टानं कसं केलंय, दोन व्यक्ती क्रिएट केले, ऍडम आणि इव. आणि जीसस क्रायस्टानं आणि एक तांगेले निर्मिती केल्या नंतर तांकां एक सांगलें की एक झाड असं, हे झाडाक फल लागतले, फ्रूट येतले, फ्रूट. ते फ्रूट जे असं हे झाडाची सोडून बाकीचे खंयच्याय झाडाची खाल्ले तरी चलता, पण ह्या झाडाचे तुम्ही फ्रूट खाऊ नाकाचे, अशी जीसस क्रायस्टानं तांकां सांगिल्लें. So before he said this, actually Adam and Eve अशी म्हणतात की they were not on the bodily platform. They were अशी आम्ही ऐकलं, they were naked, they were without clothes. So before this and after this, this what they did, Eve
Eve did what they did. The Jesus Christ ने सांगितले की हा जे हे झाडाचे फल काढ नका. तिने कसं केलंय, त्याचे झाडाचे फल जे असं ते काढलंय आणि काढील नंतर कसं केलंय, तिने त्याचे आस्वादन केलं, ते खाल्ले आणि खालील नंतर कसं झालंय, तिका मस्त रुची लागली, तांतू मस्त आवडलंय, मस्त गोड असेलय आणि त्याची तिने कसं केलंय, तिक आवडलं म्हणून तिने ऍडमवर दिलंय आणि ऍडमवर कसं केलंय, ते खाल्लंय. ते खालील नंतर कसं झालंय, तांगेल कंडिशन चेंज झालंय. So earlier they were not on the bodily platform. What happened? After they ate that food, they realized that their bodies are different. One is he body and one is she body. And one is he body, one is she body. कसं जाता? They go on the material platform. तांक जे असं ते आता कळचा लागलाय, वी कॅन एन्जॉय. आणि ताच्या नंतर हे केन्ना जीसस क्राइस्ट कळले की what they did, what mistake they did. Jesus Christ told them not to do certain things and they did it. आता इतलं झाड आशिल्लें, ते सगळे झाड सोडून त्याच झाडाचे फ्रूट खाल्ले. So she did the mistake which was not, Lord told not to do that, and same thing she did which was dissatisfying the Lord. So Jesus Christ got dissatisfied with Adam and Eve. आणि त्यांनी कसं केलंय, जीसस क्राइस्टनं तांका या भौतिक जगात पेटवून सोडलंय. So they have been sent to this material world. The same thing is with us when we are spirit soul as a pure consciousness, with pure consciousness. We have been told by Lord not do certain things, but when we do it, we have to suffer. Why? Because we are entrapped by the material nature. The one is spiritual nature, one is material nature. So when a person misuses his free will, he is immediately transferred to the material nature. And when a spiritual soul utilizes his free will in the service of the Lord or his pure devotees, he is immediately transferred to the spiritual world. So these two things, every individual soul who is trying to practice Krishna consciousness should always keep in mind, that we are not the enjoyer of this material world. We have come here only to give pleasure to the senses of the Lord and his devotees, pure devotees. So when we will do this, Krishna will be happy, and Krishna will be very happy to take us back to spiritual world. So this bhakti path we have accepted. आम्ही कसं करताची, आम्ही कंडिशन, आम्ही बद्ध जीव असताचे आता, आणि बद्ध अवस्थेन तुलन विच इज व्हेरी डिफिकल्ट टू ओव्हरकम. पण ह्या बद्ध अवस्थेन तुलन आमकां कसं असं, आमकां जे असं आता कृष्णाले, कृष्ण भावना भावीत जाऊचे पूर्ण रूपान till the last moment of our life. And that last moment we do not know when it will come. Last moment, it can come immediate. So for that reason we have to be always Krishna conscious, so that we will be म्हणारी आम्ही कृष्ण भावना भावीत उरका. कसं की म्हणारी आम्ही
खंयचे क्षणाक आमगेले ध्येय जे आसा ते सोडका पडतले आमकां आणि आमी आमगेले भावना कृष्ण भावना भावीत दवरल्यारी आमकां कसले तोंदर जावेच ना. आमकां कसले आमगेले भावनेक अंत एंड मोमेंटाक कृष्ण भावना भावीत दवरच्याक आमकां काय तोंदर जावेच ना. So for that reason we have to always engage our senses in Krishna's service. आणि ताजी खातीर आमकां कसले देवळ आसा, देवळ तर आसा, पण प्रभुपाद emphasized for grahastha, all grahastha, आमी सगळे ग्रहस्थ आसाची 99% हांगा. त्या ग्रहस्थाक प्रभुपादान सांगले कसले म्हळ्यार आमकां घरल्यागी देवाले विग्रह दवरका आणि देवाल विग्रह दवरून देवाल सेव करका. देवाक आमगेले सगळे ऍक्टिव्हिटीचे केंद्रबिंदू करका. अशें हगूर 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 करका. कोणाक पटणे जाता, कोणाक जायना, पण हगूर हगूर करत उरल्यार कसं करता, ददामी बुद्धी योगम तम येन माम उपयन्ति. Krishna will give us the intelligence by which we will go to him back to Godhead. प्रभुपादान आमकां जे आसा डीटी वर्शिप करता सांगल्या आणि आमी हे जे डीटी वर्शिप केली नंतर मात्र आमगेली बॅटरी लो आसा, 10% आसा. सो डीटी वर्शिप केल्यार आमकां कसं जातलें, यत् करोसि यद् अस्नासि यत् जुहोसि ददासि यत् यत् तपस्यसि कौंतेय तदकुरुषम मदर्पणम. आमी खंयचे ऍक्टिव्हिटी करताची, कसले करताची, कृष्ण कसं म्हणटा, म्हाका अर्पण करा. सो आमी सकाळ फुडें कसले ऍक्टिव्हिटी, मंगलारती करताची, नाजाल्यार कडेरी देवा भोग दाखयताची. सो वी आर ऑल आवर कर्मास वी आर मेकिंग इट स्पिरिच्युअल बाय ऑफरिंग इट टू द लॉर्ड. देवान सांगील आमी करताची आणि देवान सांगील करताची, दॅट इज वाय वी हॅव एश्युरन्स कसले की वी विल वन डे वी विल गो इन द स्पिरिच्युअल वर्ल्ड. इट मे बी 1 lifetime, it may be 10 lifetime, it may be 100 or million lifetime, but one thing is guaranteed, what you will, if you will follow, you will go back to spiritual world. That assurance is given by our parampara. So as far as possible we should not get affected with the prakriti. We should always be directing ourselves to the Krishna and activities related to Krishna. Hare Krishna. Thank you, Prabhuji. Thank you, Prabhuji. Hope I have answered your question. तुझं म्हणू लागता. दंडवत प्रणाम प्रभुजी. Otherwise we can speak separately if you have any query. Hare Krishna Prabhuji. Hare Krishna. Hare Krishna. Thank you very much. दंडवत प्रणाम. Hare Krishna. Prabhuji, thank you for this enlightening session. तुम्ही आमकां सत्व राज तमो गुणा बद्दल सांगून दिले. तशी भौतिक जगताच्या ना आध्यात्मिक जगताक वच्चे एक पाथ दाखवून दिले आणि तशीची जीवात्मा परमात्मा आणि नेचराची कशी कनेक्ट जाताची मळे बद्दल सांगून दिले.